तर स्वीट फॅमिली आज आली आहे आगरी महोत्सवला। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एक व्हिडिओ मध्ये। स्टार्ट केला, परत एकदा घ्या। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर स्वीट फॅमिली आज आली आहे आगरी महोत्सवला। आगरी महोत्सव डोंबिवलीला। तर चला आगरी महोत्सव। तीन चार रिटेक घेतलाय आणि त्याच्यानंतर बापाचा आशीर्वाद घेऊन आम्ही आतमध्ये प्रवेश केलाय आणि ते देखावे बघितले। देखावेच होते ना? हो, आणि खूप सुंदर होते ते देखावे। देखावे बघून आम्ही आता पुढे येतोय आणि पुढे हे सर्व स्टॉल आहेत, वेगवेगळे स्टॉल आहेत, भरपूर आहेत। आणि आम्ही लवकर, आज लास्टचा दिवस आहे आणि आम्ही लवकर आलो, त्यामुळे गर्दी अजिबात नाही। हे कसले स्टॉल आहेत? हे सर्व मसाल्यांचे आहेत, मसाल्यांचे आहेत आणि इकडे खजूर बिजूर ड्रायफ्रूट वगैरे। आणि हे तुमचे आहे स्टॉल। आणि इकडे आता इकडे लेडीजचा स्टॉल आल्यानंतर हे काय ऐकत नाही। 10-20 रुपयाला सर्व आयटम होते, तुटून पडली ती काही। खूप आयटम होते, वस्तू। आणि लोणचं बघून आता ह्यांच्या तोंडाला पाणी सुटलंय। आणि फर्स्ट टाइम आम्ही एवढे लोणचं बघितलं। 40 प्रकारचे लोणचे होते, खूप होते आणि खूप टेस्टी पण दिसत होते। आणि पुढे आल्यानंतर हे आहेत आमचे प्लॅस्टिकच्या वस्तू। 30 रुपयाला सर्व, काही घ्या 30 रुपयाला। मला वाटतं लेडीज सर्व तुटून पडलेले आहेत इकडे। हे बघा मग वगैरे भारी खूप सामान आहे जे आपण रोज उपयोगात आणतो, ते सर्व सामान। ते कचऱ्याचं ते आपण तुकडं ते पण 30 रुपयाला आहे। इकडे वेगवेगळ्या प्रकारची बिस्किटं आहेत। आणि आता हे मुखवासाचं जेवल्यानंतर स्टॉल्स, हे खाज्यांचे स्टॉल्स आहेत। आणि इथे आग्रा पेठा पण आहे। भाऊच्या तोंडाला पाणी सुटलंय ते बघून। वा, मस्त सुंदर झाड आहे। ह्या झाडाची ही 14,000चं आहे ना झाड? हां, बापरे, याची किंमत विचार 14,000। खूप महाग आहे ती। सुंदर। आणि आता आलो आम्ही सुक्का मावरा। आगरी लोकांचा म्हणजे आगरी महोत्सव आणि सुक्का मावरा नाही असं होऊ शकत नाही। अरे खूप घमघमाट सुटला आहे आणि लय प्रकारचे, बापरे हे बघ सुकी मच्छी किती आहे। खूपच प्रकारचे आहेत वेगवेगळे। बापरे किती मावरा आहे, लयच मावरा आणि पूर्ण वास सुटला। गीतांवर ह्यांचा डान्स चालू झाला।
जेवण झाल्यावर आम्ही सेल्फी काढायला आलोत, पण हे लोक वेटिंगवर आहेत आता. वा किती मस्त देवगिरी किल्ल्याची प्रतिकृती बनवली आहे, खूपच सुंदर आहे. खूपच भव्य बनवलं आहे. आता आलो आम्ही फूड कॉर्नरला. आणि वासाने पोटात कावळे ओरडायला लागले. काय भावीच्या तर कावळे ओरडतायत, नाचतायत कावळे भावीच्या पोटातले. मॅड झाले ते एवढे बघून. शुगर कॅन्डी आम्ही लहान असताना खायचो. आणि मसाला पापड. अरे म्हातारा तर दिलदार. या हो, खाण्यामध्ये खूपच व्हरायटी आहे तिकडे. चायनीज तर बाबा मारणाच आहे. रास पडलाय चायनीजचा. दिसतंय पण एकदम टेम्पटिंग. हे काय ते दाबेली, बर्गर, खरवस माझा फेवरेट आहे. खरवस पाहिजे मला खायचा. अरे एकदम फ्रेश वाटतं. बंदूक बघून यांना मोह आवडला नाहीये. बंदूक हातात घेतले, निशाणा लावताय आता ते आमच्यावर मार्शाला. बरोबर लावा. काय भावीला आता काय हात लावा, जिवंत आहे का बघायचं आहे का भावीला. लयच मोठा आकाश पाळणा आहे. याला बोलते मग आम्हाला बसायचंच आहे. बापरे किती आहेत ते बघा. सोफे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. या बसते का? ही दोघं मजा करतात त्याच्यावरती. पण त्यांना जास्त पर्पल आवडतं बघ. पर्पल वरती बसले ते. पल्पल भावीच्या भाषेत पल्पल. ज्या भावी इकडे बघा, फेवरेट कलर आहे तो. चला उठा, लोकांचं तोडून टाकाल. सर्वच मजा करत आहे बघा. घेण्यासाठी ना बसण्यासाठी सेल्फी काढतायत फक्त. घेत तर कोण नाही. कोण येणार आहे तेवढं माकडा. बसून सेल्फी काढतायत. ही चेअर पण खूप छान आहे. बघा बघा हे सर्व इकडे वुडनच आहे, सर्व लाकडी आहे. एलिफंट वगैरे. थांबा थांबा थांबा, खूप कॉस्टली आहे. नको नको आम्हाला नको, फक्त बघा तुम्ही. हात लावू नको, बघत राहा फक्त. नाही चला पुढे. बापरे किती आहे. मंकी सुनो. पूर्ण लाकडी आहे. पूर्ण लाकडी आहे हे बघ. त्याच्या डायनिंग टेबल. आणि हे पण डायनिंग टेबल. 3-4 डायनिंग टेबल आहे. मस्तच आहे सर्व. गरुड आहे. ससाना पकडलाय हे भावी चावेल ना तुला. सगळे कुंड्या ठेवायला आहे. हे पण सर्व लाकडाचंच आहे. खूपच सुंदर आहे. एवढे डिझाईन केलं बारीक बारीक ना. आणि एवढे सुंदर दागिने बघून मला मोह आवरला नाही. मी शूटिंग करायला लागलो. दागिन्यांचे करताय की कोणाचे करताय ते माहिती आम्हाला. अरे दागिन्यांचे बघ ना किती सुंदर दागिने. आणि आता स्पेशल आलो आहे आमच्या सगळ्यांच्या फेवरेट खेकडा. क्रॅब मसाला 400 रुपये आणि हा 600 रुपयाला आहे. थाळी 600 आणि एक त्याच्यात फ्राय आणि 600 रुपये थाळी. आणि मटन तर रास वेगवेगळी व्हरायटी. तांदळाची भाकरी, मटन थाली बघून तोंडाला पाणी सुटते. काय खाऊ आणि काय नको असं झालंय मला. बांगडा नको मला. सुरमई, क्रॅब भारी आहे. क्रॅब, पापलेट, मटन 10-15 प्रकारचं मटन आहे. पापलेट, सुरमई. 500-600 रुपये सर्व थाळी आहे.
आई टुरा आता स्वीट मध्ये कुल्फी नको आम्हाला. आणि इकडे पान पान स्टॉल, खूप व्हरायटी आहेत पान स्टॉल मध्ये. फायर पान मस्त आहे. आणि यांचा डेकोरेशन पण भारी आहे. पान स्टॉल. तर मंडळी आम्ही आगरी महोत्सव फिरून आलो. खूपच भव्य दिव्य आहे आणि हा आजचा लास्टचा दिवस आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर पुढच्या वर्षीपर्यंत वाट बघावी लागेल. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आमचा व्हिडिओ फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच तुमचं प्रेम राहू दे. जय महाराष्ट्र. बाय.